नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीची मिसळ. यात आपण घरगुती बनवलेले मसाले वापरलेले आहेत. बाहेरचे ब्रँडेड मसाला एकही वापरलेला नाही आहे. एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी नारळाचं किस खोबरं, 2 कांदे, 2 टोमॅटो आहेत, कढीपत्ता, आलं आहे, लसूण आहे आणि उकडलेली मटकी. एक चमचा तेल टाकलंय, त्याच्यात कांदा टाकते. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी आता रंग येईपर्यंत तो परतायचा. त्याच्यानंतर आलं, लसूण, कढीपत्ता त्यात टाकायचं. ते पण चांगलं परतून घ्यायचं. काही बाहेरचा मसाला वापरायचा नाही. आपण घरचंच मटेरियल वापरून ही रेसिपी बनवणार आहोत. कोथिंबीर टाकते, टॅमॅटो टाकते, थोडं ते चांगलं परतून घेते. एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी किसलेल्या नारळाचं खोबरं चांगलं परतून घ्यायचं. चांगला लाल होईपर्यंत. पाणी गरम करत ठेवलेलं आहे. कधी कुठलाही पदार्थ बनवायचा असेल तर थंड पाणी टाकायचं नाही. उकळलेलं पाणी टाकलं की जेवणाला चव चांगली येते. चमचे तेल, तेल थोडं तापू दे. आला लसूणची पेस्ट आहे, कांदा टाकते, तेजपत्ता टाकते, कढीपत्ता टाकते आणि परतून देते लाल होईपर्यंत. कांदा चांगला लालसर भाजलाय. आता त्याच्यात मी टॅमॅटो टाकते, चांगलं परतून घेते. वाफेला त्यात मी हिंग टाकते, थोडंसं जिरं, हळद, हा घरी बनवलेला मसाला आहे. तिखट मसाला, संकेश्वर मिरची काही जास्त तिखट नाही आहे. ग्रेव्ही टाकते,
कांदा यातून उकळलेलं पाणी टाकते. मीठ टाकते चमचे आणि मस्तपैकी मालवणी पद्धतीची मिसळ तयार झालेली आहे. छानशी तरी पण आली आहे तिला. पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु. अन्नवता मोदनवता मामिक्षवता. येषां राजा भूयासम् ओदनमुद्ब्रुवते परमेष्ठी वा एषः यदोदनः. परमामेवैनं श्रियं गमयति. मा भ्राता भ्रातरं द्विक्षन्. मा स्वसारमुत स्वसा. सम्यञ्च सव्रता भूत्वा वाचं वदत भद्रया. ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं. ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै. तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति.